हॅलो फ्रेंड्स, मी सोनल्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज आपण पाहतोय पौष्टिक अशी डाळ पालक. पालक ही खूप पौष्टिक असते, तर नेहमीच्या आहारामध्ये पालक ही असलीच पाहिजे. तर पालकच्या आपण वेगवेगळ्या रेसिपी बनवतच असतो. आज आपण डाळ पालक कशी बनवायची ते आज आपण पाहतोय. चला तर मग सुरू करूया. या ठिकाणी आपण 250 ग्रॅम चना डाळ ही अर्धा पाऊण तास भिजत ठेवली होती आणि त्यानंतर स्वच्छ धुवून घेतली आहे. 150 ग्रॅम मूग डाळ घेतली आहे. आता एका कुकरमध्ये या दोन्ही डाळी आपण काढून घेणार आहोत. डाळीला कलर छान येण्यासाठी यामध्ये आपण अर्धा चमचा हळद टाकूयात. गरजेनुसार यामध्ये पाणी टाकायचं आहे. मी या ठिकाणी 1.5 ग्लास पाणी टाकते. पाणी टाकल्यानंतर डाळ ही चांगली मिक्स करून घ्यायची आणि कुकरचं झाकण लावून साधारणतः 4 ते 5 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्यात. कुकरच्या शिट्ट्या होत आहेत तोपर्यंत आपण बाकी तयारी करणार आहोत. या ठिकाणी आपण स्वच्छ धुतलेली पालक घेतली आणि ती एकदम बारीक अशी कट करून घ्यायची आहे. साधारणतः 1 कप पालक ही आपल्याला लागणार आहे, म्हणजेच अर्धी जुडी. या ठिकाणी आपण पालक ही चांगली अशी बारीक कापून घेतलेली आहे. आता एका साईडला आपण एक कढाई गरम होण्यासाठी ठेवली आणि त्यामध्ये आपण आता 2 चमचे तूप टाकणार आहोत. तूप हे थोडंसं वितळल्यानंतर आपण त्यामध्ये 1 चमचा जिरं आणि अर्धा छोटा चमचा हिंग टाकायचे. आता यामध्ये बारीक कापलेल्या 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं आल्याचा तुकडा हा बारीक कापून घेतलाय तो टाकूयात. तुम्ही आलं लसूण पेस्टही टाकू शकता. मी या ठिकाणी लसूण आणि आल्याचे जास्त फ्लेवर येण्यासाठी ते बारीक कापून घेतलेत. 4 ते 5 बारीक कापलेली हिरवी मिरचीही टाकूयात. आलं लसूण आणि हिरवी मिरचीचा कच्चा फ्लेवर जाऊपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचे. आता यामध्ये 1 मोठा चमचा धने पावडर, 1 छोटा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट हे सर्व मिश्रण एकत्र मिक्स करून साधारणतः मिनिटभर परतून घ्यायचे. लाल तिखट हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मसाले हे थोडेसे परतल्यानंतर आपण यामध्ये 1 बारीक कापलेला टोमॅटो टाकतोय आणि वरून आपण लगेच मीठ टाकून घ्यायचे. मसाल्यासोबत टोमॅटो हे छान असं परतून घ्यायचे. मीठ टाकल्यामुळे आपल्या मसाल्याला पाणी सुटतं आणि लवकर शिजण्यास मदत होते. मसाले हे छान असे परतल्यानंतर आपण यामध्ये बारीक कापलेली पालक टाकतोय. पालक ही मसाल्यासोबत चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करताना साईडचं बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे जेव्हा केव्हा आपण नवीन रेसिपी टाकू पहिलं नोटिफिकेशन तुम्हालाच येईल. पालकमध्ये थोडंसं गरम पाणी टाकून आपल्याला शिजवून घ्यायची आहे. फक्त 5 मिनिट आपल्याला पालक शिजवायची, जास्त नाही शिजवायची. साईडला आपल्या कुकरच्याही 4-5 शिट्ट्या झालेल्या आहे आणि कुकरही थंड झाला. आपण चेक करूया डाळ शिजली आहे की नाही. डाळ शिजली आहे आणि आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी टाकून आपल्याला मॅश करून घ्यायची आहे. चला तर बघूया आपली पालक ही शिजली आहे की नाही. तुम्हाला जर पालकचा क्रिस्पीनेस डाळीमध्ये हवा असेल तर ही पालक तुम्ही कमी शिजवू शकता. आता या पालकमध्ये मॅश केलेली डाळ ही आपण टाकून घेणार आहोत. आपण बनवलेली डाळ पालक ही साधारणतः 5 लोकांसाठी पुरेशी आहे. डाळ ही पालकमध्ये टाकल्यानंतर त्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचे. चवीनुसार मीठ टाकायचे. बारीक कापलेली हिरवीगार कोथिंबीर टाकूयात आणि हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करूयात. डाळीला आपल्याला वरून तडका देण्यासाठी या ठिकाणी एक कढाई गरम करून घेतली आणि त्यामध्ये 1 चमचा तूप टाकलंय.
1 चमचा जिरं टाकायचं आहे आणि थोडंसं हिंग टाकायचं आहे. आता यामध्ये मोठ्या 3 मिरच्या कमी तिखट असलेल्या टाकून घ्यायच्यात. या मिरच्यांनी फ्लेवर छान येतो आणि तडकाही मस्त बसतो आपल्या डाळीला. या तीनही गोष्टी चांगल्या अशा परतून घ्यायच्यात. जिरे मिरची चांगली अशी परतल्यानंतर लगेचच गरम गरम आपल्याला डाळीमध्ये ओतायची आहे. वाव, मस्त असा तडक्याचा वास सुटलाय. डाळीला तडका दिल्यानंतर डाळ ही चांगली अशी मिक्स करून घ्या. आता ही डाळ पालक नान, रोटी, चपाती किंवा राईस सोबत सर्व करा. ओहो, बनली की नाही आपली हॉटेलसारखी डाळ पालक? नक्की ट्राय करा आणि तुमचा अनुभव मला कमेंटद्वारे शेअर करा. तर ही होती आजची आपली रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. फ्रेंड्स आणि फॅमिलीसोबतही शेअर करा. रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.